पुण्यातील कसबा पोटनिवडणुकीच्या मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत. असं असताना देखील उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी अद्यापही झडतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी तर भाजपचे नेते पोलिसांसमोर पैसे वाटप करत असल्याचा थेट आरोप करत उपोषणाचा मार्ग पत्करला. याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी कसब्यात येऊन धंगेकरांना आपला पाठिंबा दिला. तसंच रुपाली ठोंबरे यांनी यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अतिशय बोचऱ्या शब्दात टीका केली आहे. तुम्ही लोकांना हिंदुत्व शिकवता आणि घरामध्ये आमच्या मुस्लिम भावाला घेऊन डान्स करता, हे कुठलं हिंदुत्व आहे? म्हणजे तुम्ही आमच्या लोकांची माथी भडकवता. अशा शब्दात रुपाली ठोंबरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये त्या रील स्टार रियाज अली सोबत डान्स करताना पाहायला मिळाल्या होत्या. अमृता फडणवीसांचं मे मूड बना लिया हे गाणं प्रदर्शित झाल्यानंतर रियाज अलीनं अमृता फडणवीस यांच्या याच गाण्यावर त्यांच्यासोबत डान्स करत रील तयार केला होता. यासोबतच रियाजनं एक इन्स्टाग्राम पोस्ट शेअर केली होती. तसंच त्यानं अमृता फडणवीस आणि देवेंद्र फडणवीसांचे घरी बोलावल्याबद्दल आभारही मानले. यावेळी रियाजनं देवेंद्र फडणवीसांसोबतचा फोटो देखील सोशल मीडियावर शेअर केला होता. याच मुद्द्यावरून आता रुपाली पाटील ठोंबरे यांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.